मी आधीच होणार आहे लवकरच. हे कुठं आलं कट. नाही हे माझं शूज होतं एकदम कडेला उभी होतीस ना. चला आईला टाटा केला का बायाच्या आईला? बसा. हे खाली बघ, खालचं बघ. फोर 360. किती लांब आहे कुठे बसले कम्फर्टेबल. किती लांब आहे? 53 मिनिट्स. नमस्ते. आज आम्ही मार्केटमध्ये चाललोय. आज फिरायला चाललोय. आई कोणत्या मार्केटवर आपण? कोणत्या मार्केटमध्ये चाललो आपण? जोरात. आई बुल्लेश्वरला चालले. आई बोलून गेली. तिकडे आपण काय काय म्हणजे काय एमनी चाललो तिकडे, काय काय बघायला, परचेस करायला? ते आपण शॉपिंगला चाललोय. म्हणजे आता कपडे वगैरे, ज्वेलरी शॉपिंग, लाइटिंग्स वगैरे, लाइटिंग, पडदे वगैरे, जे काय आपल्याला छान छान वस्तू दिसतील ते घ्यायच्या. आणि आपल्या मुंबईमध्ये तो मार्केट खूप फेमस आहे ना. ते एकाच मार्केटमध्ये सर्व आहे तिकडे. काय जवळ जवळ आहे. इलेक्ट्रॉनिक पासून, कपडे पासून, डेकोरेशन आयटम सर्व ना. ₹150 ना. बघा आता बघायचं. हे किती आहे? 150 आता आता वगैरे खोलून जातं. ते दाखवतात आपल्याला. हे बघा आंबाड्याला बांधायला ना, केसांच्या पाठी बांधायला ना. ते जशी साडी असेल तशी. एक पीस आहे. काय भारी वाटतं. हां, हे अशी घेते मग. ते तसेच आहे, तेच आहे ते. सेम डिझाईन ना. हे जास्त चांगलं. हां, हे बॉक्स बाजूला. हा एक बॉक्स, हा एक बॉक्स बाजूला. ह्याच्याशी मतलब नाही. हा कळलं मला. ये दो, वो देखो वो दे दो. वो भाई साहब, हाँ वो कैमरा मेरे को बता. ये दे दो, दे दो. मेरे को कुछ अच्छा बता ना. ये काय आहे? गोल्डनमध्ये यायचं असेल. तुला मार्केटचं नाव माहिती आहे? ऐका ना, आधी हम लोग तुम्हारे हा BMC मार्केट आहे. आणि इथे बघा आम्ही काय काय घेतलेलं बघा. हे उचल सर्व पाची वस्तू. शादी आहे ना, तो दिलेले हे काय. बघा, हे 5 बॉक्स आम्ही घेतलेले आहेत ना. हे 5 बॉक्स घेतलेले आपण. हे मम्मी पकडते. हमको लगता है ज्वेलरी, इसलिए हम आए यहाँ पे. हर इसमें ज्वेलरी चेंज करना होता है, इसलिए ले रहे. तो इतना क्यों लिया होता? ते बघा, ते 2 आयटम आणि हे 3 आणि हे 5 वस्तू. किती झाले? 5 आणि 3 8. 8 चीज है ना उसमें. बरोबर घे. कितना देखो, गिनो ना जरा पैसा. ये भी है 3 4 5 6 7 8. 8. हां, नाही तर हा राहिला असतो इकडे. ठीक आहे, जाऊया. हा होता BMC मार्केट.
सर्व मार्केटच आहे. आणि त्या पांढऱ्या आहे ना, हे काय घेते मी तू? हे बघा ते बेडशीट बेडशीट घेतो. ते कापून देतात बोलतात. ठीक है, डबल बेड 2 चादर, 2 डबल बेड आएगा 7.5 बाई 7.5 की. कैसे भी वॉश करो कलर नहीं जाएगा, कैसे भी वॉश करो कलर नहीं जाएगा. काय बोलते? फ्रेश पीस याला सांगते त्यांना, हे असं ह्याच्यात आहे नको. उसमें डालेला नहीं. अंकल अंकल हाँ बोलो. ये ऐसे में 2 सिंगल और एक, लेकिन फ्रेश पीस दो. दोनों मतलब दोनों देना, कार्ड खाली बीच से देना है. हाँ, इसमें एक चाहिए, वो कार्टून का एक चाहिए. देव देव. बोलने के बाद मालूम पड़ेगा. हे तुम्ही शिवून घ्या आहे ना. हाँ सिलाई स्टिच कराना. त्याचा डोरेमॉन आलाय ना. मीटर वाईज पास झालं, मीटर वाईज आपल्याला कसं हे बंगल्याला जायला सांगायचं. ती पट्टी चांगली युनिक आहे ना, हे काहीतरी युनिक आहे ना. हे वाला ना. ह्याचं काय रेट आहे? हे आणि हे वाले हे आणि हे 3400 आणि 3600. यांचं आहे तर महागच असते. इथं भडक आहे, याच्यात कसं भडक भडक होतं. 3000 3,500. वगैरे मस्त आहे. ये देखो, आतमध्ये खूप 4 आहेत ना. आता सर्वात आधी आपण कुठे गेलो होतो? आपण त्या मार्केटमध्ये जाऊन आपण काय काय खरेदी केली ते आपण बघूया. आई तुम्ही पण काढायला घ्या एका पिशवीतून, आणि काजल तू पण एका पिशवीतून काढायला घे. आणि एवढं जे मॅट आहे आपण चादर पसरवली आहे त्यात आपण काढूया सर्व. काय काय निघते बघा पहिलं. हे सर्व लाईटिंगचे आयटम निघालेले तिकडे, हे कपडे घरच्यासाठी, आणि इकडे चादरी निघालेले आहेत. बेडशीट आहे ना, बेडशीट घेतलेले. हे बघा, हे बेडशीट्स आम्ही घेतलेले आहेत. हे कार्टूनची बेडशीट कोणाला सांग. हे कार्टूनचे बेडशीट कधी ताई आली की ताईसाठी है ना. हां, आणि हे वरच्या बेडरूमसाठी असे बेडशीट घेतलेले आहेत. छान मिळाले ना आपल्याला. हे झाले बेडशीट्स. आणि इथे लाईटिंग्स बघा काय काय घेतलेले आहेत. हे आम्ही लावू ना तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवू. आणि खूप छान दिसतं ना लाईटिंगमध्ये. फ्लावर्स लावूया का ते जरासं का नको? लावून दाखवूया. ठीक आहे, रेडी लाव. कसं वाटतंय? फोकस होते त्याच्यावरती. छान वाटतंय ना. त्याला अजून ते बटन असेल ना टिकटॉक. नाही एकच, एक कलर, एक सिंगल कलर आहे. एकच आहे ते. आणि बघ ना ते फ्लावरचे बघ, पेटल्स बघ कसे दिसतात. हे बघ पेटल्स, बघ पेटल्स हे बघ वरचे बघ. पंखुडी पंखुडी छान दिसते ना. असं छान वाटते. लाईट लागलेली आहे. ही लाईटिंग आणलेली आहे. आणि असेच आम्ही हे 2 प्रकारचे वेगळे लाईटिंग्स आणलेले आहेत. ते माहिती आहे ना, घराच्या अवतीभोवती लावतात ते सर्व. मोठी नाही सोडत ना, मोठी तोरणं म्हणजे सर्वीकडे हे पूर्ण घर ना असा. छोटस दाखवू दे तुम्हाला. हे पण आम्ही त्या बुल्लेश्वर मार्केटवरून आणलंय. BMC मार्केट पण तुम्ही म्हणू शकता, कारण तिकडेच ना खूप सर्व आहेत असे. तिकडे खूप सर्व मार्केट्स आहेत वेगवेगळ्या नावाने. BMC मार्केट, लोहार चौल, लाईट मार्केट, अजून तिकडे इलेक्ट्रिसिटीचे वस्तू का खूप काय. आता त्याच्याबरोबर आम्ही बघा हे स्मोक मटके पण आणले. स्मोक मटके दाखवले तुम्हाला, व्हिडिओमध्ये दाखवलेच असेल. ते ह्याच्यात आहे. आता स्मोक मटके मी खोलून नाही दाखवत, तुम्ही बघितलंच असेल ना ते मटका व्हिडिओमध्ये. तसंच आहे, घेताना दाखवलेलं आहे. हा. आणि ते यूज कसं करायचं? यूज करताना जेव्हा आपण लावणार ना
तेव्हा दाखवूया. हो चालेल. आता बाकी काय काय आणलं दाखवा ते एक एक करून. आता हे आपण नवरात्रीसाठी 9 स्पेशल कलर असतात ना साड्यांचे, हो. त्याच्यावर आपण डिझाईन नेकलेस आणलेले आहेत काजलला. म्हणजे प्रत्येक साडीवर त्याच मॅचिंगचे नेकलेस. अरे वा. 9 रात्रीला 9 साड्यांवर 9 नेकलेस. हा, पण हे 6 आहेत, अजून असे वेगवेगळे आहेत ना. वेगवेगळे आहेत. अरे वा, छान वाटतं ते. हे एक सेट घेतलेला आहे. आता इकडे आपण दुकानवाले बनवूया. हा नेक्स्ट. अरे वा. खोल काजल. हे बघा इकडे एक डब्बा आलेला आहे. वा, हे छान वाटतंय ना. ज्वेलरी बाजार भरलाय. हे मोत्यांचं आहे सगळं. ज्वेलरी शॉप. शुभांगी ज्वेलरी शॉप. वा, माणसं म्हणतील अजून किती येणार आहे समोर समोर. भरपूर आहे बघा. हा, याच्यावर ठेवा चालेल. अजून एक मोठा ज्वेलरी. हे बघा संपलेला आहे लास्ट. अरे वा. आपण त्या BMC मार्केटमध्ये खास करून का गेलो की हे सर्व गोष्टी तिकडे कमी प्राइसमध्ये मिळतात आणि चांगले मिळतात आणि हा, बोलतात ना असं जास्त जुने झालेले नसतात तिकडे ते, है ना. नसतात, एकदम नवीन असतात. नवीन पीस. हां, आता बघा हे सर्व आम्ही घेतलेलं. बघा हे काय काय घेतलेलं आहे. मांगटिका हे आहे, मांगटिका खाली गेला काय तो. झुमके आहे. 2 नेकलेस आहेत, एक छोटा आणि एक मोठा. हो बरोबर. हा बघा इथे केवढा आहे. ह्याच्यासोबत सर्व कानातले पण आहेत ना. हो, आणि मांगटिका सुद्धा आहे. म्हणजे सर्वात असे कानातले पण आहेत ना. होय. ह्याच्यामध्ये पण सेम. हे मांगटिका, 2 कानातले आणि हा नेकलेस आहे. सेम आहे सगळ्यांमध्ये तसं. हे आता सर्व नेकलेस घालून आहे ना काजल दाखवणार आहे प्रत्येक साडीवर. तर एवढं सर्व आपण शॉपिंग केली ना. आणि हे दाखवायचं हे आपल्याला. हे पण ना, हे पण घेतलेलं. हे डीमार्टमध्ये आणि तिकडे फरक होता ना. डीमार्टमध्ये थोडी जास्त प्राइस होती, 5 रुपये जास्त, आणि तिकडे जरा 5 रुपये कमी होती. कमी होते. हा. म्हणजे प्रत्येक मार्केटवर होलसेल दिसले ना आपल्याला म्हणून आपण घेतले. हो. तसे प्रत्येक मार्केटमध्ये वेगवेगळे प्राइसवर असे मिळतात आणि कुठे स्वस्त असेल तिकडे आपण घ्यायचं. बरोबर ना. असंच कधीतरी आहे ना सासूने सुनेसाठी खरेदी करायचं. बरोबर आहे. म्हणजे ती सून आपल्याला नंतर खरेदी करू शकते. हां. तिला वाटतं बाबा माझ्यासाठी माझ्या सासूने किती केलंय, आपण पण आता करावं सासूसाठी. सासूनी मुलीसारख्या म्हणजे मुलगी समजून घ्यायचा आणि मुलगीने आई समजून घ्यायचं. आई समजून सोल्युशन लगेच होतं हेच त्याचं, असतं, बाकी है काय ना. नाही. बाकी काय नसतं. एका सुनेने सासूला आई समजलं की तिकडे सर्व म्हणजे सर्व सॉल्व्ह झालं. आणि एका सासूने सुनेला मुलगी समजली, सासूपणा ठेवायचा नाही. मुलगी समजायचं, आई समजायचं. आई मी आई आहे असं समजायचं. हो. मग काय सासू समजायचंच नाही स्वतःला. बरोबर. आणि सुनेनी सुद्धा मी सून आहे असं समजायचं नाही. बरोबर बोलले. मी पण एक माझ्या घरची मुलगी होती तिकडे तरी पण मुलगी म्हणूनच राहणार. असं दोघींनी पण समजून घ्यायला पाहिजे. बरोबर आहे. हा, आमच्यासारखं संसार होतो आमच्यासारखं. बरोबर आहे. हा. आणि याच्यातूनच प्रत्येक सासूने, आईने, सुनेने, बहिणीने, भावाने बोध घ्यावा आणि संसार सुखाने करावा. म्हणजे सगळे नातीगोती टिकून राहतात. बरोबर बोलले. बरोबर आहे. त्यामुळे आपलं बघून शेजारी पाजारी जे कोण रिलेशन वाले आहेत ते पण आपल्यावर प्राऊड फील करतील आणि तेही तसंच वागतील आणि आपल्याकडून शिकतील तसं. शिकतील. बरोबर. आणि आणि शिकायचं. आणि सर्व रिलेशन चांगले राहतील. मग राहतील. आतापर्यंत मी जशी सर्वांना आवडत होते ना तशी मी काय करते माझ्या सुनेसाठी ते पण तुम्ही बघत राहायचं आहे. हो. आणि तसं तुम्ही पण खरंच खूप करतात. आणि तसं सर्वांनी करायचं असतं. हो, सर्वांनी करायचं. शिरवडकरने जे केलं ते मी तर माझ्या प्रत्येक बाईने केलं पाहिजे. पण लग्नाच्या आधीच मी खात्री देऊ शकते की आई खरंच खूप चांगलं आहे. हां. मला बिलकुल असं वाटत नाही की सासू आहे किंवा म्हणजे माझ्या मुलीला वाटतं की प्रत्येक आई अशीच मी असावी. माझ्या घरीच आहे असं मला सासू नसावी. सासू ही आई बनू शकते. तिला असं वाटत नाही की मी लग्न करून जेव्हा कधीतरी येईल, पण ती आताच पहिलीच आली आणि ती स्वतःच्या मर्जीने येते. हां. आहे ना काजल. ती स्वतःच आपल्या इथे आवडतं तिला. आवडतं हेच तिला. तर असलं पाहिजे की आपला आवडला स्वभाव आवडतो पाहिजे. तिला. सासरवाडी आवडली पाहिजे. हा.
है ना? जीवनात काय ठेवले आणि आवडीने आनंदाने येते राहणार ती. तेवढं जीवन सुखमय होणार बरोबर आहे, आणि जेवढं दुःखात राहणार तेवढं जीवन दुःखमय होणार. बरोबर आपल्याला आहे, सून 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 आवडत नाही. बरोबर आपल्या आहे. जीवनाचा मार्ग आपण चूज केला पाहिजे की आपल्याला आनंदित राहायचंय की दुःखात राहायचंय. बरोबर म्हणाला. दॅट्स द बोध ट्रूथ. घ्यायचा असेल तर या आपल्या आजीबाईंकडून. आईबाईकडून नाही जेवढी मी आजीबाई आधीच होणार आहे. लवकरच. हे कुठं आलं कट वा वा, पण शॉपिंग छान झालेली आहे. खूप काय काय घेतलेलं आहे आम्ही. हे सर्व तुम्हाला नेकलेस आहे ना, काजल आता प्रत्येक साडीवर तुम्हाला घालून दाखवणार. हो, हे सर्व घालून दाखवणार आणि तुम्ही तुम्हाला सर्व दिसणार आहे सर्व. आम्हाला ग्रे कलर पाहिजे होता, ग्रे कलरचा असतो ना साडी, हम्म, ग्रे कलर पण आहे, सर्व आहेत. हम्म. वा वा, आता रूम सर्व एकदम मस्त झगझगीत झगमग दिसेल. चला, तुम्हाला आमची शॉपिंग कशी वाटली ते पण सांगा आणि काय काय करा, ब्लॉगला काय करा. आणि आता आपल्या काजलचे व्हिडिओ बघा साडीवर. हम्म. नवरात्रीच्या म्हणजे तुम्हाला खूप सर्वांना हार्दिक शुभेच्छा आमच्यातर्फे. हो, आमचा नवरात्रीचा डान्स पण बघा थोड्या दिवसांनी. गरबा. गरबा पण बघा. आणि चला, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. टाटा. सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.